नमस्कार मित्रांनो, मी अमोल मलाव स्वागत करतो तुमचं एम ग्राफिक डिझायनिंग चॅनलवर। तुम्ही आपल्या चॅनलवर पहिल्यांदा आलेला असाल तर चॅनलला सबस्क्राइब करायला आणि बेल आयकॉन ऑन करायला विसरू नका, जेणेकरून आपल्या चॅनलवर येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला भेटून जाईल। आजचा आपला व्हिडिओ शुभ दीपावली बॅनर एडिटिंगवर होणार आहे, त्यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पहा। त्यासाठी आपल्याला पिक्सेललॅब हे ॲप्लिकेशन आपल्याला ओपन करून घ्यायचे। ओपन केल्याच्या नंतर असा इंटरफेस तुमच्या समोर येईल। त्यानंतर हे टेक्स्ट आपल्याला डिलीट करून घ्यायचे। डिलीट केल्याच्या नंतर 3 डॉटवर क्लिक करायचे आणि 1 नंबरचं ऑप्शन यूज इमेज फ्रॉम गॅलरी ऑप्शन सिलेक्ट करायचं आहे। सिलेक्ट केल्याच्या नंतर हे तुम्हाला मी HD बॅकग्राऊंड दिलेलं आहे, हे तुम्हाला ओपन करून घ्यायचे। ओपन केल्याच्या नंतर असा इंटरफेस तुमच्या समोर येईल। हे आपले एकदम कडक बॅकग्राऊंड आहे। त्यानंतर आपल्याला प्लस आयकॉनवर क्लिक करायचे, फ्रॉम गॅलरी ऑप्शन सिलेक्ट करायचं आहे। सिलेक्ट केल्याच्या नंतर ही तुम्हाला मी PNG दिलेली आहे, हे तुम्हाला ओपन करून घ्यायचे। ओपन केल्याच्या नंतर आपल्याला रिलेटिव्ह साईजवर जायचं आहे। रिलेटिव्ह साईजवर गेल्याच्या नंतर याची विड्थ आपल्याला 100% करून घ्यायची। केल्याच्या नंतर असा इंटरफेस तुमच्या समोर येईल। त्यानंतर बरोबर टॅप करायचे। टॅप केल्याच्या नंतर प्लस आयकॉनवर क्लिक करायचे। क्लिक केल्याच्या नंतर फ्रॉम गॅलरी ऑप्शन सिलेक्ट करायचं आहे। फ्रॉम गॅलरी ऑप्शन सिलेक्ट केल्याच्या नंतर ही तुम्हाला शुभ दीपावली म्हणून कॅलिग्राफी दिलेली आहे, तुम्हाला ओपन करून घ्यायची। ओपन केल्याच्या नंतर रिलेटिव्ह साईजवर जायचं आहे आणि त्याची विड्थ 100% करून घ्यायची। त्यानंतर बरोबर टॅप करायचं आहे। टॅप केल्याच्या नंतर आपल्याला प्लस आयकॉनवर क्लिक करायचं आहे। फ्रॉम गॅलरी ऑप्शन सिलेक्ट करायचं आहे। सिलेक्ट केल्याच्या नंतर ह्या पंक्तीची PNG तुम्हाला मी दिलेली आहे, ती तुम्हाला ओपन करून घ्यायची। ओपन केल्याच्या नंतर असा इंटरफेस तुमच्या समोर येईल। त्यानंतर आपल्याला रिलेटिव्ह साईजवर क्लिक करायचं आहे। रिलेटिव्ह साईजवर क्लिक केल्याच्या नंतर त्याला आपल्याला त्याची विड्थ 100% करून घ्यायची। केल्याच्या नंतर असा इंटरफेस तुमच्या समोर येईल। त्यानंतर बरोबर टॅप करायचं आहे। टॅप केल्याच्या नंतर आपल्याला प्लस आयकॉनवर क्लिक करायचे, फ्रॉम गॅलरी ऑप्शन सिलेक्ट करायचं आहे। सिलेक्ट केल्याच्या नंतर दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा हे तुम्हाला टेक्स्ट PNG दिलेले आहे, हे तुम्हाला ओपन करून घ्यायचे। ओपन केल्याच्या नंतर रिलेटिव्ह साईजवर जायचं आहे। रिलेटिव्ह साईजवर गेल्याच्या नंतर त्याची विड्थ आपल्याला 100% करून घ्यायची। त्याची विड्थ थोडी वाढवतो, त्याची ॲडजस्टमेंट करून घ्यायची। ओके, कडक अशी आपली एकदम कडक डिझाईन बनत चाललेली आहे। त्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉन ऑन करायला विसरू नका। त्यानंतर आपल्याला प्लस आयकॉनवर क्लिक करायचं आहे। क्लिक केल्याच्या नंतर फ्रॉम गॅलरी ऑप्शन सिलेक्ट करायचं आहे। सिलेक्ट केल्याच्या नंतर ही तुम्हाला मी PNG दिलेली आहे, ही तुम्हाला ओपन करून घ्यायची। ओपन केल्याच्या नंतर असा इंटरफेस तुमच्या समोर येईल। त्यानंतर आपल्याला रिलेटिव्ह साईजवर जायचं आहे। रिलेटिव्ह साईजवर गेल्याच्या नंतर विड्थ आपल्याला 100% करून घ्यायची। 100% केल्याच्या नंतर बरोबर टॅप करायचे। टॅप केल्याच्या नंतर असा एकदम कडक आपली डिझाईन झालेली आहे। भावांनो, तुम्हाला तुमचा लोगो ॲड करायचा असेल तर तुम्ही ॲड करू शकता। ही शेअर डाउनलोड करण्यासाठी शेअरवर टॅप करायचं आहे। टॅप केल्याच्या नंतर डिफॉल्टमध्ये अल्ट्रा सिलेक्ट करून घ्यायचं आहे। सिलेक्ट केल्याच्या नंतर सेव्ह म्हणायचं आहे। हे आपला बॅनर सेव्ह होत आहे, सेव्ह झालेला आहे आणि इथून तुम्ही प्रोजेक्ट सेव्ह करू शकता। ओके, एकदम कडक डिझाईन झालेली भावांनो। त्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉन ऑन करायला विसरू नका। चला तर आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये।